आज आपल्याला बनवायचा आहे पनीर मसाला. लग्न असो, बर्थडे पार्टी असो किंवा पाहुणे जरी घरी आले तरी आपल्यातील 90% लोक हीच भाजी बनवतात आणि सर्वात जास्त चालतो तो पनीर मसाला. त्यामुळे आपण आज पाहणार आहोत हॉटेल स्टाईल पनीर मसाला कसा बनवायचा ते. त्याचबरोबर मी पनीर मसाला बनवत असताना काही टिप्स तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. पनीर मसाला बनवण्यासाठी आपण 200 ग्रॅम पनीर येथे कट करून घेतलेला आहे. घेतलेले आहे 2 कांदे बारीक चिरून, 1 इंच अद्रकचा तुकडा, 7-8 लसणाच्या पाकळ्या, 1 तमालपत्र, 5 काळी मिरी, 1 दालचिनीचा तुकडा, 1 मोठी विलायची, 1 छोटी विलायची, 2 लवंग, 10 काजू, 2 टोमॅटो बारीक चिरून घेतलेले आहेत, कोथिंबीर घेतलेली आहे, अर्धा चमचा खसखस घेतली आहे, 1 वाटी दही. आता आपल्याला एक पॅन घ्यायचा आहे, त्याला सगळीकडे तूप लावून घ्यायचं आहे आणि पनीरचे तुकडे आपल्याला याच्यावरती ठेवून घ्यायचे आहेत. ते तुम्ही तेलामध्येही फ्राय करू शकता, पण ते जर तुपामध्ये फ्राय केले तर आपली भाजी आणखीनच टेस्टी लागते. त्यामुळे मी नेहमी तुपामध्येच फ्राय करते. आता हे पनीरचे तुकडे आपल्याला दुसऱ्या साईडने पलटवून घ्यायचे आहेत. एका साईडने ते फ्राय झालेले आहेत. हे पनीरचे तुकडे आपल्याला सर्व बाजूने व्यवस्थित असे भाजून घ्यायचे आहेत. आपलं पनीर व्यवस्थित फ्राय झालंय. आता आपण एका डिशमध्ये काढून घेऊया. एक कढई ठेवून घेतली आहे, त्यामध्ये 3-4 चमचे तेल टाकलं आहे, अर्धा चमचा जिरी, 1 तमालपत्र, 1 मोठी विलायची, 1 दालचिनी, 1 छोटी विलायची, 2 लवंग आणि 5 काळी मिरी. हे सर्व खडे मसाले टाकून घेतले आहेत. त्यानंतर टाकून घ्यायचा आहे आपल्याला कांदा, जो की आपण बारीक चिरून घेतलेला आहे. या कांद्याचा कलर ट्रान्सपरंट होईपर्यंत सतत हलवत आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. आता टाकून घ्यायची आहे आपल्याला 1 इंच अद्रक आणि 7-8 लसणाच्या पाकळ्या. त्यासोबतच टाकून घ्यायची आपल्याला अर्धा चमचा खसखस आणि 10 काजू. हेही आपल्याला सर्व मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे आणि व्यवस्थितपणे परतून घ्यायचे. आता टाकून घ्यायचे आहेत आपल्याला 2 टोमॅटो, जे की आपण कट करून घेतले होते. हे मिश्रण 2-3 मिनिट सतत हलवत आपल्याला टोमॅटो मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. आता आपल्याला वरून थोडं मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ टाकल्यामुळं काय होतं, जे टोमॅटो आहेत ते पटकन मऊ पडतात. आता हे मिश्रण आपलं व्यवस्थित परतून झालंय. आता एक मिक्सरचं भांडं घेतलंय आणि ह्या भांड्यामध्ये आपल्याला हे मिश्रण टाकून घ्यायचंय. मिश्रण टाकून झाल्यानंतर हे बारीक वाटून घ्यायचंय. पाहू शकता तुम्ही मिश्रण बारीक वाटलं गेलेलं आहे. छान अशी आपली ग्रेव्ही तयार झालेली आहे. याच पद्धतीने आपल्याला ही ग्रेव्ही तयार करून घ्यायची आहे. आणि आता आपण पुन्हा तीच कढई गॅसवर ठेवून घेतली आहे. 3-4 चमचे तेल टाकून घेतलंय आणि जी ग्रेव्ही आपण तयार करून घेतली होती ती आता या कढईमध्ये टाकून घ्यायची आहे. दोन 3 मिनिट सतत हलवत आपल्याला ही ग्रेव्ही मस्तपैकी परतून घ्यायची आहे.
2-3 मिनिटानंतर जी ग्रेव्ही आहे ती तेल सोडू लागलेली आहे. आता आपण जे आपलं भांडं होतं मिक्सरचं त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून या ग्रेव्हीमध्ये टाकून घेणार आहोत. आता आपल्याला काही मसाले या ग्रेव्हीमध्ये टाकून घ्यायचे आहेत. पाव चमचा हळद, 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा धना पावडर, 1 चमचा गरम मसाला. हे सर्व मसाले आपण एकत्रित करून घेणार आहोत. सर्व मसाले पूर्णपणे एकजीव झाले पाहिजेत. पाहू शकता या पद्धतीने. आता या स्टेजवरती आपल्याला इथे अर्धा वाटी दही टाकून घ्यायचे. व्हिडिओमध्ये दिसत नसलं तरी मी टाकून घेतलंय. पण दही टाकताना एक काळजी घ्यायची की गॅसची फ्लेम एकदम कमी करायची, म्हणजे दही फाटणार नाही. आणि आता टाकून घ्यायचं आहे आपल्याला पनीर. दह्याऐवजी तुम्ही इथे फ्रेश क्रीमही वापरू शकता किंवा दुधावरची पेटून घेतलेली साय तेही वापरू शकता. आता इथे 1 ग्लास गरम करून घेतलेलं पाणी टाकून घ्यायचंय. शक्यतो भाजी कुठलीही असो पाणी गरम करूनच टाकायचं, त्याच्यामुळे आपल्या भाजीला तरी खूप छान येते. आता हे आपल्याला 3 ते 4 मिनिटं शिजवून घ्यायचंय. पनीर जर आपण जास्त शिजवलं तर ते असं रबरसारखं चिवट होतं, त्याच्यामुळे जास्त शिजवायचं नाही. फक्त 4 ते 5 मिनिट शिजवून घ्यायचे. पाहू शकता तुम्ही, मस्तच. आता वरून थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. तुम्हीही एकदा पनीर मसाला या पद्धतीने नक्की ट्राय करून पहा आणि कसा वाटला ते कमेंट करून सांगा. आणि आवडल्यास लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. जेव्हा तुम्ही या पद्धतीने पनीर मसाला बनवणार तेव्हा 100% मी गॅरंटी देते की हॉटेलसारखाच बनणार. चला मग पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये.